बनावट बियाण्यांचा प्रकार निदर्शनास आल्यास संबंधित बियाणं कंपन्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याचा इशारा कृषीमंत्री दादा भुसे यांनी दिलाय. साताऱ्यामध्ये कृषीमंत्र्यांनी कृषी आढावा बैठक घेतली आणि त्यावेळी त्यांनी हा इशारा दिला. औरंगाबादमधल्या सिल्लोड तालुक्यातल्या आमठाणा बाजारपेठ ही मिरचीसाठी प्रसिद्ध आहे आणि गेल्या 2 दिवसांपासून मिरचीची आवक सुरू झाली. हंगामाच्या सुरुवातीला तेजा मिरचीनं विक्रमी दर मिळवलाय. तेजा मिरचीला 4,511 रुपये क्विंटल असा दर मिळाला आहे. मुंबईतल्या निवडक पालिका शाळांमध्ये आता जलतरण तलाव सुरू करण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी आणि क्रीडा गुणांना वाव मिळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातल्या आयटीआयसाठी प्रवेश प्रक्रिया 17 जूनपासून सुरू करण्यात येणार आहे. यंदा शासकीय आणि खासगी आयटीआयमध्ये मिळून जवळपास 1,00,000 जागांवर ही प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जवळपास 900 जागा या कमी झालेल्या आहेत. नाशिक महापालिकेत बांधकाम आणि अग्निशमन विभागात 875 पदांची भरती होणार आहे. सेवा प्रवेश नियमावलीची गहाळ झालेली फाईल अखेर 5 वर्षानंतर मंत्रालयामध्ये सापडली आहे आणि गेल्या 24 वर्षांपासून महापालिकेमध्ये कुठलीही नोकर भरती झालेली नाहीये. त्यामुळे रिक्त पदांची संख्या वाढत होती आणि कामाचा ताण वाढत होता. नाशिकमध्ये 2,50,000 रुपयांचा भेसळयुक्त गुळ जप्त करण्यात आलाय. रविवार पेठेतल्या एका ट्रेडिंग कंपनीवर अन्न आणि औषध प्रशासनानं छापा टाकला. यामध्ये केमिकल रंग टाकलेला 3,006 किलो गुळ हस्तगत करण्यात आलाय. महामार्गांवर 4-चाकी वाहनांमधून या गुळाची विक्री होत असल्याचं स्पष्ट झालंय. FDA कंपनी सील केली आहे आणि पुढची कारवाई सुरू केली आहे. रस्त्यावर चुकीच्या पद्धतीनं पार्क केलेल्या गाडीचा फोटो पाठवा आणि 500 रुपये मिळवा अशी महत्वपूर्ण घोषणा केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरींनी केली आहे आणि यासाठी लवकरच कायदा आणण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. जो व्यक्ती चुकीच्या पद्धतीनं रस्त्यावर गाडी उभी करेल त्याला 1,000 रुपयांचा दंड लावण्यात येईल आणि त्याचवेळी त्या गाडीचा फोटो काढून पाठवणाऱ्या व्यक्तीला 500 रुपयांचं बक्षीस देण्यात येईल. मनसेचे नेते वसंत मोरे यांच्या मुलाला धमकी दिल्याची घटना घडली आहे. रुपेश असं या मुलाचं नाव आहे आणि चिठ्ठीमध्ये सावध रहा रुपेश असा उल्लेख आहे आणि त्यानंतर वसंत मोरेंनी पुण्यामधल्या भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातली तक्रार दाखल केली आहे. मंत्री नवाब मलिक आणि अनिल देशमुख यांच्या याचिकेवरचा आदेश न्यायालयानं राखून ठेवला आहे. विधान परिषद निवडणुकीत मतदानाच्या परवानगीसाठी दोघांनी मुंबई हायकोर्टात अर्ज केलाय. त्यावर सुनावणी पूर्ण झाली आहे. आज 2:30 वाजता निकाल देण्यात येईल असं न्यायमूर्तींनी जाहीर केलंय. मालेगावमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल युवा शाखेच्या कार्यकर्त्यांनी अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. देशातील वाढती कट्टरता आणि हिंसाचाराच्या विरोधात हे आंदोलन केलं. तसंच या घटनांना पायबंद घालून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली. मालेगावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं. किल्ला पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांनी शरद पवारांविषयी आक्षेपार्ह पोस्ट केली होती आणि याविरोधात माजी आमदार आसिफ शेख यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत बोरसेंच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली. आंबेगाव तालुक्यातल्या आदिवासी महिलांसाठी मोफत टेलरिंगचं प्रशिक्षण देण्यात आलंय. कोळवाडीमध्ये एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगा आणि ज्ञानशक्ती विकास वाहिनी संस्थेनं या प्रशिक्षणाचं आयोजन केलं. अपर आयुक्त महेंद्र वारभुवन यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. सिन्नेरमधल्या नायगावात चोरट्यांचा ATM फोडण्याचा डाव फसला. नायगावमध्ये HDFC बँकेचं ATM चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. चोरटे CCTV कॅमेरा फोडून आत घुसले. त्यांनी ATMचा पत्रा कापला, रोकड काढण्याचा प्रयत्न केला. मात्र बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ते अपयशी ठरले आणि त्यामुळे चोरट्यांनी तिथनं पळ काढला. नागपूरमध्ये गोधनी मार्ग शिवनगर परिसरात एका घराच्या अंगणात सापाची 18 पिल्लं आढळली त्यामुळे खळबळ उडाली आहे. सर्पमित्र शुभम पराडे आणि त्यांच्या सहकाऱ्यानं आजूबाजूच्या परिसरात आणखी 5 साप आणि एका कुंडीमागे 13 पिल्लं आढळली आणि या सगळ्या सापांना आता सुखरूपपणे जंगलामध्ये नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलंय.
मुंबई पुणे जुन्या महामार्गाच्या निगडी ते दापोडी बीआरटी मार्गासाठी 1,12,00,000 रुपये मंजूर झालेत. पुढच्या वर्षभरामध्ये हा खर्च केला जाणार आहे. मेट्रोच्या कामामुळे या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. अनेक थांबे खराब झालेत तर काही तुटलेले आणि या सर्व थांब्यांची दुरुस्ती करणं गरजेचं असल्यानं महापालिका प्रशासनानं या निधीला मंजुरी दिली आहे. साई संस्थांच्या भोजनालयामध्ये भाविकांना महाप्रसादाबरोबरच आमरसाची मेजवानी देण्यात आली. एका दानशूर साई भक्तानं तब्बल 5 टन आंबे दान केले. साई संस्थान प्रशासनानं या केशर आंब्याचा स्वादिष्ट रस तयार करून साई भक्तांना दिला. तब्बल 3 दिवस पुरतील इतके केशर आंबे साई भक्तांना दिल्यानं महाप्रसादात आता आमरसाची चंगळ असणार आहे. बेळगावमध्ये स्केटिंग स्पर्धेत पुणे जिल्ह्यातल्या भोजच्या 5 वर्षाच्या श्लोक भेलकेनं विश्वविक्रम केलेला आहे. 96 तास स्केटिंग करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये श्लोकनं त्याचं नाव नोंदवलंय. विश्वविक्रमाकरता श्लोकसह पुण्यातले 24 खेळाडू सहभागी झाले होते. शिवगंगा स्केटिंग क्लबद्वारे लार्जेस्ट स्केट मोटो फॉर्मेशन स्केटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. येवल्यातल्या अंगणगाव एमआरडीसीमध्ये रात्रीच्या सुमाराला भीषण आग लागली. प्लायवूडच्या कंपनीसमोर ठेवलेल्या रॉ मटेरियलला ही आग लागली. ही आग एवढी भीषण होती की 5 तासानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं. छत्रपतींचा विचार म्हणजे